घेतलेली सँड मेळटा कसं तुम्ही होता थिएटर वडगा आमगे सगळ्या फ्रेंड मिळून त्या पेट्रोल पंपाक कोबडचे पेट्रोल पंपा मेळटले आता आमी वयता ये चल यस चल बस या गाइस मजा येतली तुमकां सांगता कसली पिक्चर ते तुम्ही सबस्क्राइब कसली पिक्चर तुम्ही कमेंट आता आम पावले आयनॉक्सचा यतीश काय तोंड यतीश बी येयला आमचे बरोबर आनी बी आमगे पार्टनर येवपा आसा आयनॉक्स छा मुवी पळोवपाक आता वयता आमी थिएटराक हय आनी एक हांव बी फर्स्ट टायम येयला सांग रे तुम्ही एक्सपिरियन्स सांगात म्हाका हां बरोबर तो गेलो मारगांव इतल्यान मागा गॅस मूवी चालू झाली आता सामकी पॉवरफुल सारखी मूवी जो किसी ना अंबे घाट से आग की तरह औरंग की ओर बढ़ेगी औरंग और उसकी खोखली सल्तनत को जला के राख कर देंगे जय भवानी आता आम्ही याला नुसतं मार्केटाक की नुसते घेवपा आसले आमकां केक मोठी रे आपलेटी हो याद ओढले गॅस पळया तुम्ही याद ओढले ते किती रे गॅस सोबय शार सध्या आम्ही आता हॉटेल आहे ना काय आता आम्ही गेले जेवून मी सगळे झाले तेच पिक्चर सामके पावर असले लास्टार सीन तरी सामको पावर असलो आणि आता हांव बशींतल्यान वयता घरा इलेक्ट्रीक बस ए सी बी कूल दोन तारखेक ए सी पळयता